हाय, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे HTML हेडिंग टॅग्स. तर जसं की आपल्याला माहिती आहे ना, नोटबुकमध्ये जरी सपोज आपण काहीतरी लिहित असेल तर वरती आपण काय करतो, हेडिंग देतो आणि त्या हेडिंगच्या अंडर आपल्याला जे काय कंटेंट लिहायचे ते आपण कंटेंट त्याच्यामध्ये राईट करतो. सेम वे ज्यावेळेस आपण एखादी वेबसाईट डेव्हलप करत असतो, एखादं वेब पेज डिझाईन करत असतो, ते करत असताना आपल्याला काही कंटेंट जे आहे त्याच्यामध्ये हेडिंग्स प्रोव्हाइड करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला HTMLमध्ये काही हेडिंग टॅग्स प्रोव्हाइड केले, त्याचा आपण वापर करून डायरेक्टली हेडिंग प्रोव्हाइड करू शकतो. त्यासाठी याच्यामध्ये 6 हेडिंग टॅग्स आपल्याला प्रोव्हाइड केलेत. ते H1 to H6 पर्यंत टॅग कन्सिडर केले जाते, त्यालाच आपण काय म्हणतो, हेडिंग टॅग्स. तर जे टॅग्स आहेत ते टॅग्स पाहण्याच्या अगोदर त्याचं मीनिंग बघूया. हेडिंग टॅग कशासाठी यूज होतो, तर HTML हेडिंग्स आर टायटल्स और सब टायटल्स दॅट यू वॉन्ट टू डिस्प्ले ऑन यू वेब पेज. मग ज्यावेळेस आपल्याला वेब पेजवरती आपण कंटेंट काहीतरी डिस्प्ले करतो, ते कंटेंट डिस्प्ले करत असताना त्याच्यामध्ये जे काय टायटल्स प्रोव्हाइड करायचे असतील किंवा टायटलच्या अंडर काही सब टायटल्स प्रोव्हाइड करायचे असतील, पॉईंट असतील त्याच्या अंडर सब पॉईंट असतील, त्यासाठी आपण काय करतो, तर हेडिंग टॅगचा यूज करतो. व्हेन यू प्लेस द टेक्स्ट विदिन द हेडिंग टॅग्स H1 जे काय टॅग आहे, जसं आता तुम्हाला सांगितले H1 to H6 पर्यंत आपल्याला टॅग्स आहेत, तर याच्यामध्ये जो काय टेक्स्ट आपण डिस्प्ले करेल तो बोल्डमध्ये आणि त्याची जी काही साईज असेल ते आपण कोणता नंबर यूज केला, म्हणजे H1 यूज केला, H2 यूज केला, H3 यूज केला, त्याच्यानुसार त्याची साईज काय केली जाईल, डिसाईड केली जाईल. ठीक आहे. तर आपल्याला H1 to H6 पर्यंत टॅग्स आहेत आपल्याला जर आपले हेडिंग्स प्रोव्हाइड करायचे असतील तर आपल्या वेब पेजवरती. देर आर 6 डिफरंट HTML हेडिंग्स विच आर डिफाइंड विथ द H1 to H6 टॅग्स फ्रॉम हायेस्ट लेवल. म्हणजे H1 असेल तर सगळ्यात मोठ्या टेक्स्टमध्ये आपल्याला जो काय आपला कंटेंट असतील किंवा टेक्स्ट असेल तो डिस्प्ले केला जाईल, आणि सगळ्यात लोवेस्ट म्हणजे सगळ्यात छोटा टेक्स्ट म्हणजे H1पेक्षा एकदम छोटा टेक्स्ट आपल्याला डिस्प्ले करायचा असेल तर त्यासाठी आपण काय यूज करतो, H6. आणि जेवढे H1 to H6 आहेत सगळे टॅग्स काय करतात आपल्याला, तर बोल्डमध्ये टेक्स्ट प्रिंट करतात. आणि एकदम H6 असेल तर तो लिस्ट इम्पॉर्टंट जो काय कंटेंट आहेत ते कन्सिडर केले जातील. H1 इज द लार्जेस्ट हेडिंग टॅग आणि H6 इज द स्मॉलेस्ट. तर HTMLचं जर एक एक्झाम्पल बघितलं आपण तर H1 to H6 पर्यंत टॅग लिहिले आणि त्याच्यामध्ये आपण हेडिंग 1, हेडिंग 2, हेडिंग 3, हेडिंग 4, हेडिंग 5 आणि हेडिंग 6 तर अशा पद्धतीने हेडिंग्स प्रोव्हाइड केलेत. जर याचं आपण आउटपुट बघितलं तर आपल्याला कसं दिसेल आउटपुट, तर H1 जो आहे तो H1मध्ये हेडिंग 1 जे लिहिले ते सगळ्यात बोल्ड आणि एकदम मोठ्या अक्षरामध्ये आपल्याला दिसेल, आणि H6 बघितलं तर सगळ्यात छोट्या अक्षरामध्ये आपल्याला दिसेल. म्हणजे H1 आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट कन्सिडर केला जाईल आणि H6 जो आहे तो लिस्ट इम्पॉर्टंट कन्सिडर केला जाईल. तर याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन आपण बघूया. की सपोज काय केलं की एक HTMLचं पेज घेतलं आहे, हेडिंग टॅग्स .html याला सेव्ह केलं. एक टायटल देऊया आपण, फॉर्मॅटिंग टॅग्स. ठीक आहे, फॉर्मॅटिंग टॅग्स. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, जे काय फॉर्मॅटिंग टॅग्स आपल्याला प्रोव्हाइड केलेत H1 to H6 पर्यंत ते आपण याच्यामध्ये प्रोव्हाइड करूया. सपोज पहिला टॅग आहे H1. ठीक आहे, तर धिस इज हेडिंग टॅग इन HTML. आपण कंटेंट काय लिहिले, दिस इज हेडिंग टॅग इन HTML. ते कंटेंट कशामध्ये लिहिले, H1 ह्या टॅगमध्ये. सेम काय करतो मी, H2 ह्या टॅगमध्ये लिहितो, दिस इज हेडिंग टॅग. सेम H6 पर्यंत लिहितो, H4, H5 आणि H6. आता याच्यामध्ये आपण बघतो की टॅग मी प्रत्येक लिहित बसत नाही, तर मी याच्यामध्ये ॲटम हे टेक्स्ट एडिटर यूज करतो. त्याच्यामुळं ज्यावेळेस आपण हे एडिटर कोणतं यूज करतो, सबलाईम टेक्स्ट असेल किंवा ॲटम असेल किंवा व्हिज्युअल स्टुडिओ कोड असेल, तर त्यावेळेस आपल्याला सजेशन्स प्रोव्हाइड केले जाते. त्यामुळे जास्त कोड आपल्याला राईट करायची गरज पडत नाही. त्यामुळे मी ज्यावेळेस H1 लिहितो त्यावेळेस ऑटोमॅटिकली याच्यामध्ये आपल्याला तो टॅग्स ओपनिंग आणि क्लोजिंग टॅग क्रिएट करून देते. ठीक आहे, तर आता 6 टोटल जे टॅग्स आहेत आपल्याकडे हेडिंग टॅग, त्याचा यूज केला मी H1 to H6. आणि सगळे टॅग काय केलेत, क्लोज केलेत. क्लोज नाही केलं, सपोज एखादा H1 टॅग आहे जर क्लोज नाही झाला तर H1 to H6 पर्यंत सगळ्यांवरती सेमच फॉर्मॅटिंग आहे ते अप्लाय केलं जाईल. म्हणजे तो बोल्डमध्ये सेम साईजमध्ये आपल्याला टेक्स्ट डिस्प्ले केला जाईल. पण प्रत्येकाची प्रॉपर्टी डिफरंट आहे H1 to H6ची, त्यामुळे आपण प्रत्येक टॅग काय केला, क्लोज केला. म्हणजेच हे कसले टॅग आहेत, तर पेअर्ड टॅग आहेत. ठीक आहे, याचं जर आपण आउटपुट बघितलं तर ह्याला रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला वरती जे काय आपण हे टायटल दिलं होतं फॉर्मॅटिंग टॅग्स, ते टायटल आलं आणि त्याचबरोबर H1 to H6 पर्यंत कंटेंट आपल्याला डिस्प्ले झाले. हे एकदम लार्ज जो आहे तो आपला H1 आहे आणि दिस इज हेडिंग टॅग म्हणजे स्मॉलेस्ट आहे ते आपला H6 आहे. H1, H2, H3, H4, H5 आणि H6. तर हे टोटल 6 हेडिंग टॅग्स आपण HTMLमध्ये यूज करतो. तर हे होतं हेडिंग टॅग्स इन HTML.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.